रंग आयुष्याला फुलवतात. स्वयंपाकघरातल्या पदार्थांमधले रंग तब्येत सुधारतात. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज तुम्हाला दाखवणार आहे दही बटाटा पुरी. चला तर मग. दही बटाटा पुरी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या रंगांची कडधान्य घेतलेली आहेत. आता ह्यात काय काय आहे तर हरभरा आहे, मटकी आहे, मसूर आहेत, काळे वाटाणे आहेत, सफेद वाटाणे आहेत, राजमा आहे. गॅस ऑन करूया. गॅस ऑन केल्या केल्या आपल्याला बटर घ्यायचं आहे. 1 चमचा बटर. सो 1 वाटी आपण मोड आलेले जे सगळी कडधान्य आहेत ती मस्तपैकी त्याच्यावरती परतून घेऊया. ही सगळी जी मोड आलेली कडधान्य आहेत जी आपण मस्तपैकी त्याला मोड येऊन घेतले होते, काय करायचं आहे आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या घेऊन ती शिजवून घ्यायची आहेत. पण त्याच वेळेला त्याच्यामध्ये 3 बटाटे वेगळे ठेवायचे, तेही शिजवून घ्यायचे. अशा प्रकारे मी ह्या 2 छोट्या बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहेत आणि ती किसून घेतलेली आहेत. सगळे मिक्स करून घेऊया. हे छान परतल्यानंतर त्याला थोडासा तो छान बटरचा फ्लेवर यायला लागला ना की काय करायचंय त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर मिक्स करायची आहे. एक छोटीशी वाटी मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे, ती त्याच्यामध्ये ॲड करूया. कोथिंबीरीचा एक छान फ्लेवर त्याच्यामध्ये येतो. पुन्हा थोडंसं स्टर करूया. आता आपल्याला काय करायचंय, एक छोटासा 1 टीस्पून आपल्याला आमचूर पावडर त्याच्यामध्ये स्प्रिंकल करायची आहे, म्हणजे त्याचा एक छान फ्लेवर येतो. मीठ चवीनुसार. पुन्हा एक लास्ट मस्तपैकी त्याला मिक्स करून घेऊया आणि अशा प्रकारे हे सगळं मस्तपैकी परतून झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे स्टफिंग एका बोलमध्ये काढून घेऊया. मिश्रण तयार आहे. दही बटाटा पुरी करण्यासाठी आपल्याला सगळी तयारी जी करावी लागत होती ती करून घेतली आहे, पण पुऱ्या लागतील ना त्या आणल्या आहेत. काय करायचंय, ही पुरी घ्यायची आहे. चमच्याची जी बॅक साईड आहे ती घ्यायची आणि पुरीला छानपैकी हलक्या हाताने फोडून घ्यायचं आहे. महत्वाचा इन्ग्रेडियंट दही आहे की नाही, त्यामुळे काय करायचंय दही फेटून घ्यायचंय. एक बाउल घेऊया. 1 वाटी मी घट्ट थोडंसं दही घेतलंय, ते आपल्याला एका बोलमध्ये घ्यायचंय. त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. थोडीशी आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी आणि आता हे छान फेटून घेऊया. मस्त दही फेटून झालेलं आहे. आता प्लेट घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या भरून घेतलेल्या आहेत मिक्स कडधान्य आणि बटाट्याच्या फिलिंगनी. आता काय करायचंय, 3 प्रकारच्या चटण्या. एक हिरवी चटणी आहे जी पुदिना आणि कोथिंबिरीची आहे, दुसरी खजूर आणि गुळाची आहे आणि तिसरी जी तिखट आहे म्हणजे बेडगी मिरची आणि डाळियांनी बनवलेली आहे. त्या आता आपण त्याच्यावरती मस्तपैकी सर्व करूया. याच्यावरती बारीक चिरलेला कांदा. तो आता हा चाट मसाला आहे तो आपल्याला सगळ्या पुऱ्यांवरती स्प्रिंकल करायचा आहे. थोडंसं मीठ. आता आपण जे दही फेटून घेतलेलं आहे त्या सगळ्या पुऱ्यांवरती मस्तपैकी दही घालायचं आहे. खारी बुंदी, तिखट डाळ. आता आपल्याला काय करायचंय, आपण हे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत ते त्याच्यावर स्प्रिंकल करायचे. त्याने एक फ्लेवर खूप मस्त येतो. आणि चिली फ्लेक्स जर तुम्हाला नसतीलच घालायच्या तर ते नक्कीच ऑप्शनल आहेत. आता शेव, त्यानंतर कोथिंबीर, पुदिना, डाळिंब आणि अगदी शेवटी त्याच्यावरती आपण लिंबू घेतलेलं आहे ते थोडंसं पिळायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. दही बटाटा पुरी तयार आहे. ती कशी झाली आहे हे आम्हाला जरूर कळवा. पण त्यासाठी रुचकर मेजवानी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि त्यावरच कमेंट करा. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आजच्या दिवसासाठी तुमची इथेच रजा घेतो. दर बुधवारी भेटत राहूया.